नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीतिया. तर सर्वांचं मनापासून स्वागत आहे मंडळी. कसे आहात कमेंट करून सांगा. गुड मॉर्निंग सर्वांना. शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. नमस्कार मंडळी, सर्वांचं मनापासून स्वागत आहे. जॉईन व्हा कोकणची प्रीतिया या लाईव्ह मध्ये. सीसीवर कोणीतरी आलंय. कोण आलंय सीसीवर? सीसी मध्ये लपलाय कोण? सुदेश दादा, नमस्कार. गुड मॉर्निंग दादा. खूप खूप स्वागत आहे तुमचं कोकणची प्रीतिया या लाईव्ह मध्ये. कसे आहात? पटकन लाईक डन करून टाका. मंडळी, सुदेश दादा नाश्ता झाला का तुमचा? मंडळी कमेंट करा. सीसीवर असणाऱ्याने प्लीज कमेंट करा. कमेंट करून सांगा तुम्ही कुठून बोलताय, कुठून लाईव्ह बघताय. त्यामुळे लवकरात लवकर कमेंट करा. सावर उठी उठी गोपाला, उठी उठी गोपाला, प्राजक्तांची मंडळी कमेंट करा. कमेंट करा. सीसीवर असणारे प्लीज कमेंट करा. सीसीवर आहात तर प्लीज कमेंट करा मंडळी. बोला. तव वेणूंचे वाजते जन, तव वेणूंचे वाजते पैजन, लीला श्रीकारा तुला हाता, उठी उठी गोपाला, उठी उठी गोपाला. सीसीवर असणाऱ्याने प्लीज कमेंट करा मंडळी. सीसीवर असणाऱ्याने प्लीज कमेंट करा. कमेंट करा. कमेंट करा. तव वेणूंचे तव वेणूंचे मंडळी, सीसीवर असणारे प्लीज कमेंट करा. कमेंट अजिबात येत नाही आहे. सीसीवर असणाऱ्याने कमेंट करा. गुड मॉर्निंग मंडळी, गुड मॉर्निंग. खूप खूप स्वागत आहे तुमचं. खूप खूप स्वागत आहे. कमेंट करा. गुड मॉर्निंग मंडळी, गुड मॉर्निंग. कालचा मला एक विषय सांगायचा आहे, पण जास्त माणसं असतील तेव्हाच मी सांगेन. तो विषय म्हणजे सगळ्यांपर्यंत पोहोचेल तो विषय, की आपल्या देशात, आपल्या इंडियात काय काय चाललंय आणि आताच्या लोकांचे विचार
काय आहेत हे सांगायचं आहे मला तुम्हाला. म्हणजे तुम्ही बघू शकता की म्हणजे तो इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता, ज्यामध्ये लोकांनी म्हणजे एक लेडीज आहे, तिनं खूप काही बोललंय इंडियन आर्मीला. तर खूप म्हणजे असं काय काय बोललंय त्याबद्दल मी बोलणार आहे दुपारच्या लाईव्ह मध्ये. मंडळी सीसीवर येत आहे पण लाईक मात्र एकही होत नाहीये. प्लीज लाईक करून टाका मंडळी. सीसीवर असणारे प्लीज लाईक करा. लाईक करा मंडळी, लाईक करा, पटकन लाईक करून टाका. माहिती आहे का तो व्हिडिओ कोणी पाहिला आहे का इंस्टाग्रामवर वगैरे? माहिती असेल तर कमेंट करून सांगा की ती एक लेडीज आहे जी स्वतःला झेंजी समजते आणि भरपूर काही काही इंडियन आर्मीला बोलली. हे तुम्हाला माहिती आहे का? कमेंट करा लवकरात लवकर. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा यार, कमेंट करा. भारतीय सेना म्हणजे हा त्यांना खेळ वाटतो. इथं जसं भाजीपाला खरेदी करतात तसं इंडियन आर्मीच्या जवानांची प्राण आहेत असं त्यांना वाटतं की गेला तरी प्राण गेला तरी काय नाही, त्यांच्या प्राणाला किंमत नाही. म्हणजे तुमच्यासाठी सेवेसाठी कुठेही काही झालं तरी इंडियन आर्मी हजर असते आणि तुम्ही मात्र जेव्हा जेव्हा भेटेल तेव्हा त्यांच्या इज्जतीचा फालुदा करता. बरोबर की नाही? अशी लोक आहेत या जगात. आणि तेच मला खटकलं काल की यार इंडियन आर्मीला कुठेही कोणीही म्हणजे कुठेही पूर आला बोलवा इंडियन आर्मीला, कुठे भूकंप झाला बोला इंडियन आर्मीला, हे झालं बोलवा इंडियन आर्मीला. आणि जिथं ही लेडीज म्हणजे अशी करत होती, म्हणजे भडकवत होती सगळ्यांना, ती सुद्धा इंडियन आर्मीच्या जिथं ड्युटी करतात तिथं रस्ता अडवलेला होता काही कारणास्तव. हाय केदार स्वामी, नमस्कार. हाय रेखाताई, नमस्कार. स्वागत आहे तुमचं कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. केदार दादा आणि रेखाताई, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि तिथं फक्त सिक्युरिटी पर्पजनेच तो रस्ता थांबवले होता, गाड्या पुढे जायला देत नव्हते. तर या माणसांना वाटतं की त्या गाड्या का थांबवल्यात, आमचा टाइम वेस्ट होतोय. पण तुम्ही जर तुमच्याकडे संयम नसेल तर तुम्ही काय येता असं फिरायला अशा ठिकाणी जिथं रिस्क आहेच आहे. त्यासाठी ते इंडियन आर्मी पावसात बर्फात काम करत आहे तिथं सीमेवर जाऊन. आणि असे आणि तू त्यापेक्षा म्हणजे असं व्हिडिओ बनवतेस, तू बोलतेस, ते दाखवतेस. शेवटी ती असं पण बोलली लेडीज की आम्ही टॅक्स देतोय म्हणून ते तुमचा पगार भेटतोय तुम्हाला. मग जे तिथं गोळ्या खातात शरीरावर, जे कारगिल युद्धात गोळ्या खाल्ल्या ज्यांनी, त्यांनी फक्त तुम्ही टॅक्सच्या सॅलरीसाठी खाल्ल्यात का? टॅक्स भरून तुम्ही सॅलरी देणार त्याच्यासाठी खाल्ल्यात का गोळ्या? नाही ना. अजून ती बोलली की तुम्हाला लाज वाटायला पाहिजे का? तरी तिथं म्हातारी माणसं गाडीत अडकून पडली आहेत, लहान 6-6 महिन्याची पोरं आहेत. मग जर म्हातारी माणसं एवढी असतील ना 6-6 महिन्याची, तर एवढ्या अशा ठिकाणी यायचं नाही जिथं रिस्क भरलेली असेल आणि वरून असं बोलायचं नसतं. बरोबर की नाही? तर मला ते कालचा तुझा व्हिडिओ बघून खूप खटकलं. म्हटलं तुमच्यासोबत सगळ्यांसोबत शेअर करू या गोष्टी आणि बोलू आपण. गुड मॉर्निंग ताई म्हणतात रेखाताई गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? रेखाताई, तुम्ही तो व्हिडिओ बघितलात का इंस्टाग्रामवर? केदार दादा वगैरे तुम्ही जे सीसीवर आहेत त्यांनी व्हिडिओ बघितला का? एवढा फक्त कमेंट करून सांगा मंडळी. कारण आताच कोणाला काही पडलेलं नाही आहे इंडियन आर्मीचं किंवा भारतीय जवानांचं. फक्त आपली लाईफ कशी मस्त चालली आहे ना यावर सगळ्यांचा भर असतो बस. कोणी यावर आता बोलणार सुद्धा नाही. समजलं ना? मला माहिती आहे.
इथं कोणी बोलणार सुद्धा नाही, सीसीवर फक्त येऊन बघून जाणार, पण बोलणार सुद्धा नाही या विषयावर. का आम्हाला काय करायचं, आमच्यासोबत थोडंच झालंय. या थिंकिंगची लोक पण आहेत. सीसीवर दिसणार, पण हा समोरची एक ताई तो विषय मांडले आहे, तर आपलं पण मत देऊया किंवा आपणही बोलूया त्या विषयावर. नो, ऐसा नाही होगा बाई. तुम्ही नाही बोलणार चांगल्या विषयावर. हाय अनंत दादा, 3 नंबर लाईक डन. थँक्यू अनंत दादा. अनंत दादा, तुम्ही तो व्हिडिओ पाहिलात का, जी एक लेडीज झेंझी म्हणून स्वतःला मिरवते आणि कशाबद्दल आहे ताई व्हिडिओ? म्हणजे ना ती ना काश्मीरला वरती फिरायला गेलेली, तिथं वाटतं काश्मीर काय कुठेतरी गेलेली, आणि तिथं सिक्युरिटी पर्पजने रोड बंद केलेला थोड्या वेळासाठी. तर ती खूप बोलायला लागली त्यांना, तुम्हाला आमच्या वेळेची किंमत आहे की नाही, ते नाही की नाही, आम्ही टॅक्स भरतो, इंडियन आर्मीला बोलले आम्ही टॅक्स भरतो म्हणून तुम्ही सॅलरी घेता, आणि अजून भरपूर काय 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 बडबडली ती बाई. तो व्हिडिओ आहे. आणि तुम्हाला लाज वाटली पाहिजे की लहान मुलं आहे, 6-6 महिन्याची, म्हातारी माणसं आहेत गाडीमध्ये बसलेली, त्यांना तुम्ही अडवून त्यांना त्रास देताय, असं देताय खूप. मग म्हातारी माणसं असतील किंवा मग म्हातारीच माणसं असतील तर. गुड मॉर्निंग ताई, तुमचं गाव कुठला? दिनेश दादा, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळची. तुम्ही कुठले आहात? मला पण असं वाटतं तुम्ही पण कोकणातले असाल. कोकणातले असाल तर कमेंट करून सांगा बघा. तर जर लहान मुलं असतील ना 6-6 महिन्याची, तर एवढ्या ठिकाणी घेऊन जायचंच नाही ज्या ठिकाणी रिस्क भरलेली असेल. अगोदर सारखे जे पुलवामा अटॅक वगैरे झाले तेव्हा एवढी काळजी घेत नव्हते, पण आता या गोष्टीने भरपूर काळजी घेतली जाते. म्हणून सिक्युरिटी पर्पजने काही वेळात रोड बंद करावा लागतो. नाहीतर तुमच्याकडे जर संयमच नसेल तर तुम्ही मग अशा ठिकाणी जाऊ नका जिथे रिस्क भरलेली असेल. बरोबर ना? त्या इंडियन आर्मीला बोलण्याचा तुमचा सवाल नाही आहे, तुमची तेवढी हेच नाही आहे, असं माझं मत आहे. दिनेश दादा म्हणतात हो. बरोबर ओळखलंय मी. खैली हसाय तुम्ही? असं आहे खैले, कमेंट करून सांगा. मी पण कोकणातल्या, माझ्या चॅनलचं नाव असं कोकणची प्रीतिया, आणि मी रोज माझा लाईव्ह असता सकाळचा आणि दुपारी 1:15 वाजता. सो नक्कीच सबस्क्राईब करशात माझ्या चॅनलला, आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणून जेणेकरून तुमका नोटिफिकेशन येतली. दादा, तुम्ही बघितलेलं आहे काय दादा तो इंडियन आर्मीचा, आणि ती एक लेडी झेंझी म्हणून मिरवत होती आणि खूप काही काही इंडियन आर्मी वाल्यांका बोलली. तो व्हिडिओबद्दल मी बोलतोय. आणि नंतर आता मी काल तिचा व्हिडिओ बघितला की मला छोटी बहीण समजून माफ करा, चूक झाली माझ्याकडनं. अगं मग एवढ्या नक्कीच करतलंय. थँक्यू दिनेश दादा. खैले असाय तुम्ही? कोकणातले म्हणजे खैले? कोकणातले म्हणजे खैले सांगा तुम्ही. तर म्हणजे असं वाईट वाटतं की यार आपले जे जेव्हा वॉर लागतं तेव्हा कोणाच्या भरोशावर आपण जगतो, मला सांगा. वेंगुर्ल्याचे असं आहे. वा वा वा, मस्त मस्त, बरं वाटलं. कोकणातला माणूस पहिल्यांदा, म्हणजे सकाळी सकाळी कोकणातला माणूस दिसला. माशाविषयी काय खाताय की नाही, की श्रावण पाळताय? अनंत दादा म्हणते आजकाल खऱ्याचा वाली कोणी नाही. खरं आहे अनंत दादा, आता खऱ्याचा वाली कोणी नाहीये. पण मला असं वाटतं की बोलावं, अशा विषयांवर बोलावं. जिथं मला असं चुकीचं वाटतं ना त्या विषयावर मी बोलते. बरोबर की नाही दादा? बोलायला पाहिजे. जर आपल्याला आपण वाईट गोष्टींमध्ये पच करत असू, आणि जर असे जे विषय आहेत त्यावर जर आपलं मत नाही मांडलं तर काय फायदा ना. रेखाताई म्हणते कशावरती आहे तो व्हिडिओ? इंस्टाग्रामवर वगैरे खूप व्हायरल झालाय तो व्हिडिओ, हल्लीचाच आहे, 2 दिवसापूर्वीचा.
आणि ती म्हणजे किती मोठे ऑफिसर वगैरे तिला समजून सांगत होते, मॅडम असं नका करू, शांत राहा, शांत राहा. तरी ती एवढी घाबरलेली, नाही आम्ही झेंझी आहोत, तुम्हाला माहिती नाही आहे आम्ही झेंझी काय करू शकतो, काय असं तसं, जंतर मंतरवर आम्ही काय काय केलंय माहिती आहे ना. अगं तू नाही गेलेलीच बाई तिथं लढाई हे करायला, ज्यांनी केलंय ना त्यांना त्यांना माहिती आहे त्यांनी कसं केलंय ते, बरोबर की नाही. मंडळी, कचऱ्याची गाडी आली आहे, मी कचरा टाकून येते पटकन, नाही तर माझा कचरा तिथंच राहणार आहे. तर जाऊ नका कुठे तुम्ही, येते मी. मी आली, कुठेही जाऊ नका मंडळी, मी 2 मिनिटात आली कचरा टाकून. 2 मिनिटात येणार आहे मी कचरा टाकून, त्यामुळे कुठेही जायचं नाही मंडळी, आपल्याला खूप बोलायचं आहे. कचरावाला पुढे नाही अजून आलाय. इंस्टाग्रामवर वगैरे बघा ताई, भेटेल तुम्हाला तो व्हिडिओ. एक अशी जाडीशी महिला आहे, सावळी कशी, आणि ती खूप बडा करत होती. तिला फेमस व्हायचं होतं आय थिंक. म्हणजे आता लोक ना, म्हणजे फेमस व्हायच्या किंवा व्हायरल व्हायच्या ह्याच्यासाठी ना काहीही करतात. म्हणजे त्यांना ना कोणत्याही गोष्टीचं काही भान राहत नाही, कोणत्याही गोष्टीचं भान राहत नाही की आपण कोणा कुठे बोलतोय, कोणासमोर बोलतोय, कोणाविषयी बोलतोय ह्याचं भान राहत नाही. त्यांना वाटतं की मी आवाज उठवला तर मग मी मोठी होणार, मग मला लोक वावा म्हणतील. अगं पण तू कशाबद्दल वावा, तू म्हणजे तू जो मुद्दा मांडलायस तो बरोबर आहे का हे आधी स्वतःला विचार बाई, नंतर तू बोल की तू फेमस, नंतर विचार कर की तू फेमस होणार आहे की नाही. तिथं रोड बंद करण्याचा पर्पज तुला माहिती आहे का, की उगाच त्यांना वाटलंय इथं मला चहा प्यायची आहे म्हणून त्यांनी आतमध्ये चहा प्यायची आहे त्या रोड बसून, म्हणून त्यांनी बंद केलेला का. नाही, त्यांनी बंद का केलेलं, सिक्युरिटी पर्पजसाठी तुमच्या. आणि कोणासाठी सिक्युरिटी, तुमच्याचसाठी. त्यांच्याकडे बंदुकी आहेत, ते स्वतःचं पण हे करू शकतात, पण तुमच्याकडे काही नाही आहे, तुम्ही फक्त बॅगा धरून उचलून घेऊन आलेला आहात, बरोबर की नाही. त्यामुळे विचार करावा माणसाने की आपण कशावरती आवाज उठवतोय. उगाच आता सगळीच आवाज उठवायला लागली म्हणून आवाज उठवतात, हे मात्र मला काय पटत नाही. बघा, हाय सुनीता ताई, नमस्कार, स्वागत आहे, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. झाला का नाश्ता सुनीता ताई. तर अशी ही माणसं काय बोलणार. चला म्हणजे मी कचरा टाकून आली, तोपर्यंत लाईव्हला राहा आणि कमेंट करा तोपर्यंत.
हाय शिवन्या, गुड मॉर्निंग, हॅव अ ग्रेट डे ताई. हाय शिवन्या, स्वागत आहे, नमस्कार, जय शिवराय. जय शिवराय मंडळी सर्वांना. शिवन्या, नाश्ता चहा नाश्ता झाला का? तर शिवन्या, तू तो व्हिडिओ पाहिलास का? इंडियन आर्मी बरोबर एक लेडीज झेनझी म्हणून भरपूर अशी वाद करत होती. पाहिलास का तो व्हिडिओ? मंडळी कमेंट सीसीवर असणारे प्लीज कमेंट करा मंडळी, कमेंट करा. कारण मला आपण बोलतोय त्या विषयावर. कारण खरंच म्हणजे आज झेनझी म्हणवता पण तुमच्यात एवढी कॉमन सेन्स नाही आहे झेनझीमध्ये, असं मला वाटायला लागलं. कारण आम्ही जेव्हाच्या काळात होतो ना, किंवा तेव्हा समोरच्याची रिस्पेक्ट आणि आदर वाटायचा अशा लोकांचा. पण आताच्या मुलांमध्ये झेनझी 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 म्हणून म्हणून ना त्यांच्यात कोणासाठी रिस्पेक्ट नाही राहिली आहे. बरोबर की नाही? एक जरा सुद्धा रिस्पेक्ट नाही राहिली आहे कोणातही. हाय सचिन दादा, नमस्कार. कुठून आहात तुम्ही? गुड मॉर्निंग, हॅव अ नाईस डे. मला असं वाटतं की तुम्ही कोणत्याही जनरेशनचे असाल, पण गुड मॉर्निंग ताई. गुड मॉर्निंग सचिन दादा. साताऱ्यावरून बोलताय का? बघा, सातारा जिल्हा असा आहे म्हणजे तो फौजींचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. प्रत्येक घराघरातून एक फौजी असतो, एक सोल्जर जातो. एक काय दोन दोन पण असतात घरात. कधी कधी पूर्ण घरातले पप्पा, मुलगा, काका, भाऊ सगळे काही असतात. नमस्कार दादा, नमस्कार सचिन दादा. तर मला तेच म्हणायचं आहे की हाय शिवन्या, बोल की. तर मला असं म्हणायचं आहे की म्हणजे प्रत्येक घराघरातनं जातात. आणि झेनझी काही काही असे पण आहेत की खरंच त्यांना देशभक्ती आहे. रामकृष्ण हरी सचिन दादा. तर तुम्हाला कोणाला हक्क नाही आहे झेनझी म्हणून इंडियन आर्मीला बोलायचा, बरोबर की नाही? तिथं दिवस रात्र तुम्ही सीमेवर अंधार, तुम्ही जरी असं सांगितलं की जा त्या गल्लीतल्या अंधारातनं जाऊन ये, जाणार नाही. 100% सांगते, जाणार नाही तुम्ही, घाबरणार. पण त्या सीमेवर तू कुठे गेली होती? अगं कचरा टाकायला गेली होती. त्या सीमेवर ते ना असे आवाज येत असतात, काय काय म्हणजे भयंकर त्या गोष्टी असतात. तिथं ते फक्त निर्भयपणे उभे राहतात. आणि तुम्ही सांगते की तुमच्या टॅक्समुळे त्या इंडियन आर्मीला पगार भेटतोय. ही किती लाजिरवाणी गोष्ट आहे यार. तुमच्या सगळ्या मुश्किलीमध्ये इंडियन आर्मी साथ देते आणि तुम्ही त्यांना असं बोलता, बरोबर की नाही? हे कितपत योग्य आहे मंडळी, सांगा कितपत योग्य आहे? शिवन्या म्हणते हा ताई मला माहीत आहे. हो ना, बघितलंस ना तो व्हिडिओ? सचिन दादा म्हणतात हो ना, रामकृष्ण हरी, बरोबर. येस दादा, मला तेच म्हणायचंय की अरे आई वडील सुद्धा म्हणजे इंडियन आर्मी कशी असते, इंडियन आर्मी कशी असते हे सांगण्याची गरज नाही. कारण तुमच्या प्रत्येक मुश्किलीमध्ये इंडियन आर्मी साथ देत असते, बरोबर की नाही? प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही कोणत्याही संकटात असाल, कुठेही पूर आला तर पाठवा इंडियन आर्मीला. कुठे बिल्डिंग कोसळली, पाठवा. विमान क्रॅश झालं, पाठवा. भूकंप झाला, पाठवा. मग इंडियन आर्मीच्या जे फौजीची लेकरं आहेत त्यांना पण जर तुम्ही विचारलात ना तरी ते सांगतील. शिवन्या म्हणते कारण पप्पा मला सगळं सांगतात ना. येस शिवन्या, खरंच तू लकी आहेस की तू एक इंडियन आर्मीच्या म्हणजे सोल्जरची मुलगी आहेस. तुला तर देशाबद्दल अभिमान असणारच. पण आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हापासून म्हणजे त्यांची एक वर्दी बघितली ना तरी आम्हाला घाम फुटायचा. खरं सांगते मी, आम्ही जरी पोलिसाची वर्दी दिसली ना तरी आम्हाला घाम फुटायचा. आणि अशी वर्दी दिसली ना इंडियन आर्मीची तरी आम्हाला घाम फुटायचा. बघूनच एक रुतबा बघून घाम फुटायचा. आणि आताची मुलं ही काय म्हणतात ते असं कचरा असल्यासारखं तुम्ही करताय. रामकृष्ण हरी सचिन दादा, जय श्रीराम, जय श्रीराम, हर हर महादेव, जय शिवराय. मंडळी पटापटा लाईक करून टाका सगळ्यांनी, पटकन लाईक करून टाका. लाईक करा मंडळी, लाईक करा सगळ्यांनी.
सचिन दादा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नक्की सबस्क्राईब करा सचिन दादा चॅनलला. आय प्राऊड ऑफ यू ऑल इंडियन आर्मी स्पेशल लवली डॅडी. येस, सच में, खरंच. हो, करतो जॉईन. थँक्यू सचिन दादा, थँक्यू सो मच. साताऱ्याला काय म्हणते दादा, पाऊस पाणी कसं आहे? ओके, मेन आय डीने. ओके ओके, जॉईन आहात का? ओके ओके, थँक्यू दादा. सचिन काळे आय डी. ओके ओके ओके, थँक्यू सचिन दादा. म्हणजे पटापटा कमेंट करा, सीसीवर जॉईन व्हा. तरी चेक करतो ताई. ओके सचिन दादा, या आय डीने पण जॉईन व्हा. शिवनेमध्ये ताई माझे पप्पा येणार आहेत आज. हो का? वाव, खूप छान शिवन्या, मस्त. पप्पांना काही नाही काही करून घाल. पप्पांना काही नाही काय करून घाल मस्तपैकी जेवण. एट मंथ नंतर आज येत आहेत. तसंच ग, इंडियन आर्मीवाल्यांना कुठे सुट्टी भेटते? 8-8 महिने, 6-6 महिने आपल्या फॅमिलीशी भेटत नाही ते. आणि ह्यांना सुचतंय की आम्ही हे करतो म्हणून तुमचा पगार भेटतो टॅक्स भरतो. मग आम्ही काय टॅक्स भरल्याशिवाय राहतो काय? फक्त तुम्ही टॅक्स भरता. इंडियन आर्मी वाले पगार घेतल्यानंतर टॅक्स भरत नाहीत का? ओके, जॉईन आहे ताई. ओके सचिन दादा, थँक्यू सो मच. काय म्हणताय सचिन दादा, कुठे होता इतके दिवस? आला नाही माझ्या लाईव्हला. ते रिकामे समजतात. तेच ना ग, तेच रिकामी समजतात. सचिन दादा म्हणते मी मस्त आहे ताई, काल आलो होतो. मग कमेंट तर नाही केला तुम्ही दादा. सचिन दादा, काल परवा आलो होतो. नाही दादा, तुम्ही कमेंट नाही केला असणार. मग इंडियन, आणि तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगते की इंडियन आर्मी पण आपल्या पगारातून टॅक्स भरते. दरवर्षी त्यांना टॅक्स भरावा लागतो. सरकारने त्यांचा सुद्धा टॅक्स हे केला नाही आहे, समजलं का? इंडियन आर्मीचा पण टॅक्स द्यावा लागतो इंडियन आर्मीला. त्यांना वाटते की आम्हीच भारी. येस, तेच ना ग. एवढं सगळं इंडियन आर्मी तुमच्यासाठी करते. त्यांना वाटतं की यांना पगार घालतो. मग त्यांच्या पगार भेटत असला तरी त्यांच्या ह्याची किंमत नाही आहे का? ओके ओके, असेल. ओके ओके, सातावरून आहात असं म्हटलेलं का? ओके. असं रोज आलं ना दादा तर माझ्या लक्षात राहतं, नाही तर एखादी आय डी येऊन गेली ना तर तेवढं लक्षात नाही राहत माझ्या. आता लक्षात ठेवीन. पण याच आय डीवरून आलात तर सचिन काळे म्हणून दुसऱ्या आय डीने आलात तर नाही लक्षात येणार मला. कोकणकर अजून मोनो नाही झालं का? नाव कशाला घेता त्या मोनोचं? नाही झालं ओ मोनो. कुठून आत नाव कशाला घेता?
मेन आय डीने कमेंट जात नाही. ओके ओके, मेन आय डीने कमेंट जात नाही का? ओके ओके. काय झालं आहे, काही प्रॉब्लेम नाही? म्हणजे काल एक आम्हाला व्हिडिओ मला भेटला, त्याच्यामध्ये ना एक लेडीज, आम्ही झेनजी आहोत, आम्ही काय करू ते सांगू शकत नाही तुम्हाला वगैरे वगैरे खूप काय काय बोलत होती. फिरायला गेलेली आणि रस्ता इंडियन आर्मीने जरा बंद केलेला थोड्या वेळासाठी, तर ती खूप बडबड करत होती. त्याबद्दल सांगते की ती म्हणत होती की इंडियन आर्मीला आम्ही टॅक्स भरतो म्हणून आमच्या पैसे भेटतात, त्यांना सॅलरी भेटते, वाटो काय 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 बोलत होती. मी नाव सांगत जाईल. सचिन. ओके दादा, सचिन दादा कोणत्या आय डीने आलू की सांगेन ना. ओके ओके, सातारा सचिन असं टाका म्हणजे मला कळेल. शिवन्या म्हणते अरे ती पागल आहे ताई, नालायक बाई. मग काय, इंडियन आर्मीवाल्यांना बोलणारे प्रत्येक जण तसेच असतील. आता नाही बोलत मोनोसाठी एवढा वेळ का लागलाय? कारण दादा काही काही प्रॉब्लेम असतात. हो, काय सांगायचं आता, काय काय सांगू आता. लेडीज आता बघा, एका हातात झाडू आहे, एका हातात कॅमेरा आहे, असं लाईव्ह चालू आहे. मग समजून जावा की कसं होणार. जबाबदारी आहेत मुलांच्या शाळेच्या, त्यांच्या शिक्षणाच्या. मग नुसतं मोनोच किंवा हेच एवढंच नाही जमू शकत ना. एवढंच नाही जमणार ना. त्यामुळे मी जॉईन करून खूप महिने झाले. हां झाले असतील दादा खूप महिने, कारण मी आता वर्ष होत येणार मी लाईव्ह सुरू केलं आहे त्याला, पण सक्सेस नाही भेटलं आहे अजून. बघू आता. दिवसा केव्हा लाईव्ह येता निवांत, दिवसा केव्हा लाईव्ह आहे येतो निवांत. ओके, म्हणजे आता माझं 12पर्यंत असणार लाईव्ह, त्यानंतर 1:15 वाजता असणार लाईव्ह. आता 12पर्यंत घेणार मी आणि नंतर 1:15 पर्यंत, 1:15 वाजता. दिलीप दादा नमस्कार. शुभ ताई, नमस्कार ताई, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. दिलीप दादा गुड मॉर्निंग. मंडळी ज्यांनी ज्यांनी लाईक केले नाही आहे ना त्यांनी प्लीज लाईक करून टाका, लाईक करा. मी स्वप्नील, सुरुवातीला होतो लाईव्हमध्ये. ओके, मग तुम्ही नाव आय डी चेंज केलात ना तर मला कळणार नाही. आय डी किंवा हे जे म्हणजे चेंज केलं तर मला नाही समजत दादा, त्याबद्दल क्षमा असावी. केदार दादा म्हणतात हाय. हाय केदार दादा, बोला. चहा नाश्ता झाला का मग स्वप्नील दादा? चहा नाश्ता झाला का? चहा नाश्ता झाला का? नाव बोलतो येतो नंतर निवांत ऑफिससाठी निघत आहे. ओके ओके स्वप्नील दादा, नक्की ये. 1:15 वाजता ये, मग तुला टाईम भेटेल तसं ये. मंडळी प्लीज लाईक करा. स्वप्नील दादा लाईक करून जा. मंडळी सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा, कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा मंडळी. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. कमेंट थांबल्या कशाला?
मंडळी कमेंट करा 60वर असणाऱ्यांनी. सगळ्यांना मनापासून नमस्कार. आपला दिवस आनंदी आणि मंगलमय जावो ही देवाच्या चरणी प्रार्थना. दिलीप दादा म्हणते ताई 10 नंबर लाईक डन केला आहे. थँक्यू सो मच. धन्यवाद. पटापट कमेंट करा मंडळी, कमेंट करा. सिसीवर असणाऱ्यांनी प्लीज कमेंट करा. धीरे धीरे नैनों को धीरे धीरे पलकों को धीरे धीरे बस झाले साहेबा. हाय समर्थ. हाय समर्थ, स्वागत आहे तुझं. खूप दिवसांनी भेटलास भावा, खूप दिवसांनी भेटलास. विसरले ना तू, विसरलास बाबा, मी नाही विसरली. इंस्टाग्रामला मी नाही बघत रे जास्त, आणि मला इंस्टाग्रामवर जास्त कोणाशी बोलायला नाही आवडत. म्हणजे प्लीज कमेंट करा. हाय सुप्रिया दीदी. हॅलो हॅलो सुप्रिया बहन. तब्येत कशी? मस्त आहे तब्येत. सम्राट, तुझी तब्येत कशी आहे? सुप्रिया दीदी खाना हो गया, नाश्ता हो गया क्या? क्या कर रही है? रोटी बना रही हूँ सुप्रिया दीदी. कैसी है? ठीक हूँ सुप्रिया दीदी. हालत बेकार है मेरी लाइव के वजह से. हालत बेकार हुई है लाइव की वजह से. आपने कैसे किया होगा मुझे नहीं पता. खाने ही बैठी थी. ओके ओके, खाने बैठे हो क्या? आपने 4 बार लाइव कैसे किया, यही मैं सोच सोच के हैरान हो जाती हूँ. कल मैंने किया ना, कल मैंने लाइव किया, फोन लिया तो तू ऑन थी. यस मंडळी, पटापट लाईक करून टाका मंडळी, लाईक करा. तो पता है बात, फिर 1:15 बजे फिर आई लाइव, 12 बजे बंद करके. कुकू की भी तबीयत ठीक नहीं है 4 डेज से. क्या हो रहा है यार? अरे यार सेम परी को भी, फिर भी ना स्कूल गई है. पता है मैंने आज बोला उसको कि मत जा. स्कूल में ही उसको फीवर आया, तो फिर वो नहीं मानी. आज बैगलेस डे है, कुछ एक्टिविटीज है तो उसको जाना है, तो वो चली गई. मैंने बोला कि मत जा, फिर भी फीवर आ रहा है अभी ना.
मैं खुद परेशान है, ये तो नहीं गई। हाँ हाँ हाँ, मेरी वाली तो चली गई खुशपरी, क्योंकि उन बच्चों को एक्टिविटी वगैरह ये बहुत पसंद होता है। आज बैगलेस डे है तो बोली जाना है मुझे। अरे नहीं यार, मैं भी परी को बोल रही थी, मना कर रही थी कि मत जाओ मत जाओ, लेकिन सुनती कहाँ है। पापा होते तो डर के सुन जाते हैं। डॉक्टर के पास नहीं लेकर जाए गए, मतलब गए क्या? मैं जरा खाना खा रही हूँ। ओके ओके, खाओ खाओ। मंडळी प्लीज लाईक करा पटकन, कमेंट करा, सीसी वरशनरांनी कमेंट करा, आणि कुठून आहात कमेंट करून सांगा मंडळी। नहीं यार, फिर डॉक्टर के पास लेकर जाओ यार। पैकिंग हो गई क्या आपकी? कब जा रहे हो? दिलीप दादा म्हणते, किती संकट आली तरी तुझ्या पाठीशी उभा राहीन, किती लोकांनी दूर करण्याचा प्रयत्न केला तरी तुझी साथ देत राहीन, जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत तुझं नातं मनापासून जपेल. थँक्यू दिलीप दादा, थँक्यू सो मच. खरं तुम्ही पहिल्यापासून माझ्या लाईव्हला आहात आणि खूप साथ देत आहे. खूप खूप धन्यवाद. तुमचा नाश्ता झाला का दिलीप दादा? नाश्ता झाला का? पैकिंग का मत पूछ, लड़ाई हो गई. अभी हमारी भी होने वाली है लड़ाई. हमारी भी होगी ना, जब हम भी पैकिंग करने स्टार्ट करेंगे तो हमारी भी हो जाएगी. मेरे वाले पूछ रहे थे, सुनो, आपके प्रसाद भैया पूछ रहे थे कि दीदी को बोलो कि मैं भी आ जाऊँ क्या हेल्प करने के लिए शिफ्टिंग में. हाय सुनीता दिली, काय करताय? सुनीता ताई चपात्या बनवते, चपात्या बनवते, मग भांडी घासते, मग किचन साफ करते आणि मग पोछा मारते, मग बाकीची काम. दिलीप, हो ताई माझा नाश्ता झाला आहे. ओके, चपाती का? हा चपाती बनवते ताई. तुम्ही काय करताय सुनीता ताई? दादा या इथं नाश्ता करायला आमच्याकडं. आज जाओ जाओ लड़ाई देखने बोलो भैया को. आ जाओ लड़ाई देखने. ये बोलेंगे प्रीतिया की लड़ाई क्या कम देखता हूँ, जो आपकी लड़ाई देखने आ जाओ. है, ये बोलेंगे प्रीतिया की लड़ाई क्या कम है, जो सुप्रिया दीदी की लड़ाई देखने जाओ. दिलीप दादा पाऊस पडतोय का तुमच्याकडे? दिमाग खराब हो रहा है. अरे भैया ऐसे ही, मतलब इस पे है ना, आरआर में है, इसलिए उनको टाइम नहीं मिलता होगा यार शिफ्टिंग का. छुट्टी लो 1-2 दिन की और शिफ्ट करो. दीदी बच्चों के एग्जाम कब है? कुकू के वगैरह एग्जाम कब लग रहे? फोर सितंबर से हाफ ईयरली. यस, परी के भी 15 सितंबर से. ताई भाकरी भाजत आहे. रामदादा चपाती बनवते, भाकरीचं पीठ इकडे कुठं भेटतंय, पण ते दळून पण आणायला पाहिजे ना. चपाती बनवते. 14 पागल. हमारा बोल रही हूँ 15 सितंबर से. मैंने बोला कि 15
सितंबर से है परी का। इनके 14 से। ओके। राम दादा बोलता है कोण, काय दादा कोण, कोण काय कोण। सुप्रिया दीदी ये देखो, राम दादा गुस्सा हो गए, आपने मुझे पागल बोला इसलिए। ये मेरे गांव के हैं राम दादा, सुप्रिया दीदी ये मेरे राम दादा ना गांव के हैं, तो इनको गुस्सा आ जाएगा, हाँ? आपने मुझे पागल बोला तो। खुशी ठीक है, हाँ खुशी ठीक है। राम दादा ये मेरी फ्रेंड है, राम दादा ही माझी फ्रेंड है, बेस्ट फ्रेंड। अबे यार। कौन पागल ऐसे बोल रहे हैं, कौन पागल। मंडळी सीसी वर असणाऱ्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, चॅनलला जॉईन व्हा। कुठं गेलात सगळी जण मंडळी, फक्त एक दोन करके है। कितनी रोटियां बना रही है। अरे बना के ही रख रही हूँ, क्योंकि मुझे अभी ना मैं थक जाऊंगी, तो मैं बना के रख रही हूँ अभी हॉट केस में। कितना खाएगी, खुद के लिए नहीं, अभी मैंने नाश्ता कर लिया और बना के रखूंगी। फिर 12 बजे तक, 12 तक लाइव करूंगी, फिर 1 घंटा रेस्ट करूंगी। तू पागल असा। राम दादा नको असं बोलू, माझी फ्रेंड आहे ती। और फिर बाद में मैं 12 बजे मैं खाना खा लूंगी और थोड़ा आराम करूंगी। मैं 9:30 बजे आऊंगी लाइव। ओके। आप आपने टाइम चेंज कर लिया क्या, आपने टाइमिंग चेंज कर लिया। अभी कितना बचा है, 9 बज गए। हाँ अब सोच रही हूँ नाइट में ना आऊँ। ओके ओके। अबे वॉच ओवर्स पगली। ओके। भगवान क्या पूछ रहे हैं यार, मेरा वॉच ओवर मैसेज में बताऊंगी, उस दिन तो बताया था आपको, कितनी बार बताऊं। हाँ उस दिन तो बताया था मैंने। तेव्हा कोकण लँग्वेज शिकव जरा, त्याका कोकण लँग्वेज शिकव जरा पागल। कोकता उत्तराखंडला मधला, त्याका नाही येऊची। इसको राम को टाइम आउट दे तू। अरे वो क्या बोल रहे पता है, उसको उनको ना कोकण की लैंग्वेज सिखा दे। ए भाई मत दे टाइम आउट। बहुत अच्छे हैं राम दादा, बहुत अच्छे हैं, बहुत सपोर्टिव है ये भैया, मेरे लाइव में हमेशा आते हैं। मजाक कर रही। वो भैया बोल रहे हैं कि उनको ना हमारी लैंग्वेज सिखा दो। राम दादा वो सीख रही है हमारी लैंग्वेज, बोलती है काय झाले। सुप्रिया दीदी ऐसी बोलेगी काय झाले, काय झाले प्रीतिया, काय झाले।
कोकण कैसा है, कोकण कशा है मेरी लायू में तो सारे पाकिस्तान। सुनो सुनो, सुप्रिया दीदी के लाइव में सारे पाकिस्तानी आते हैं और 1.6 तक व्यूज ला के देते हैं, है ना। दीदी की लाइव पाकिस्तानी पाकिस्तानी की वजह से चलती है। जेवण झाले, चपाती झाले, आता चपाती झाले, चपाती। आज मैंने ना छोले की सब्जी बनाई तो सुबह सुबह आपकी याद आ गई। चलो सुप्रिया दीदी ने बनाई वैसी ही बना लेती हूँ। झोपले चला, झोपले चल। सुप्रिया दीदी लाइव में सॉरी दिल्ली में आएंगे तो सैटरडे मजे करेंगे, सैटरडे संडे। मैं कैब पकड़कर आ जाऊंगी आपके इधर, उड़ा दूंगी सालों को। नहीं आते हैं तो आने दो ना भाई, क्यों उड़ा रही हो उनको। फायदा हो रहा है तो कुछ नहीं उड़ाना उनको। मंडळी सेसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा यार, कमेंट करा। कमेंट करा, कमेंट करा। हाँ ना, यस, मजे करेंगे, मजे। दोनों ही घूमेंगे, बच्चों को घर हस्बैंड के पास रखकर। आपके बच्चे अकेले लेते हैं क्या घर में? आपके बच्चे घर में अकेले रह लेते हैं क्या? ब्लॉग बनाएंगे, यस, एक दूसरे के ब्लॉग में हम दिखेंगे, हैं, और साथ में लाइव करेंगे। हमारी कॉकटेल हो जाएगी फिर, पता है, लाइव में हमारी कॉकटेल हो जाएगी। बोलेंगे क्या समझ में नहीं आ रहा, मराठी लोग बोलेंगे ये क्या बोल रही है समझ में नहीं आएगा, और हिंदी लोग बोलेंगे ये क्या बोल रही है समझ में नहीं आएगा। दोनों भी ऑफ करके चले जाएंगे। मंडळी कमेंट करा, मंडळींनो कमेंट करा। है ना, पागल हो जाएंगे लोग, पागल बोलेंगे ये दोनों आपस में मिली, इतना अभी इनका लाइव देखने लायक ही नहीं रहा। हिंदी हिंदी होते ना हमारी लैंग्वेज तो हम कर लेते, आपका लैंग्वेज अलग पड़ा। दिलीप, कोणाकडून अपेक्षा ठेवू नका, कारण प्रत्येकाची स्वतःची एक दुनिया असते। कोणी कितीही आपलं असलं तरी स्वतःचाच विचार करतो। येस दादा, राईट, खरं आहे दिलीप दादा। मी कोणाकडूनच अपेक्षा ठेवत नाही, फक्त तुमच्याकडे ठेवते। दिलीप दादा, फक्त तुमच्याकडनंच अपेक्षा। बहन रात तक का खाना बना रही है क्या? नहीं नहीं, दोपहर का, रात का अलग बनाऊंगी। हाय भगवान, अरे ये लाइव के चक्कर में ना मैं थकी जा रही हूँ और मैं दोपहर को सो रही हूँ। अभी मुझे डर लग रहा है कि मेरे दोपहर के सोने की आदत ना बन जाए। मैं ये बाकी सब कुछ बर्दाश्त कर सकती हूँ लेकिन सोने की आदत नहीं बर्दाश्त करूँगी, क्योंकि खुशी 12 बजे आती है ना तो उसको तुरंत से भूख लगती है, तो उसको भी रोटी चाहिए, कुछ खाने के लिए चाहिए, नहीं तो फिर वो कुछ भी खा लेगी ऐसे ही, फिर वो खाना नहीं खाएगी। इसलिए जल्दी जल्दी करो, निपटा दूंगी। बहन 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 बोलो बहन। सीसीवरल्या मग मंडळींनी कमेंट करा, हो कमेंट करा। कोकणातला कोण असा की नाही? मगाशीच एक दादा इलेले,
ते गेले कोकणातलं कोणाचं का जल्दी मोनो करवा ले, इसी चक्कर में तो कर रही हूँ यार, इसी चक्कर में तो कर रही हूँ मैं। आपने कैसे किया बहन, सच में मानना पड़ेगा आपको। सुबह सुबह के 7 बजे से शुरू होता था, फिर बीच में 10:30 बजे, फिर 1 बजे, फिर रात को, फिर शाम को। सच में आपने तो बहुत किया। मुझे तो रोना ही आ रहा है। जब तक प्रसाद भैया तो आ जाएंगे, अगले फ्राइडे को आ जाएंगे इधर। देखती हूँ कितना हो पाता है। भगवान कितना साथ देता है पता नहीं। अगर नहीं करती तो कभी नहीं कर पाती। हाँ वही तो, सच में मतलब हम ठानेंगे ना तभी कुछ कर पाएंगे। ऐसे मैं सोची थी जाने दो, बाद में करूंगी, बाद में करूंगी, तो बाद में ही हो जाता है वो। यस आपने बहुत टाइम दिया सच में। अभी इसलिए मैं आपको इंस्पिरेशन रख कर रही हूँ। ऐसे थक जाती हूँ है, सुप्रिया दीदी ने किया, मुझे भी करना है भाई। वो कर सकती है तो मैं भी कर सकती हूँ, ऐसे सोचती हूँ। नहीं तो मैं भी नहीं कर पाती। आप मेरा इंस्पिरेशन हो। अरे सर दर्द करता है पता है, पूरा सर दर्द करता है। कल मेरा ये पूरा दर्द कर रहा था। रात को मैंने ना कॉम्बी फ्लेम, ये नहीं, ये आईब्रो पिन लेके सो गई। हाँ अभी वो नई क्राइटेरिया आया है कि 2027 को फरवरी से 8,000 वॉच टाइम कंप्लीट करना पड़ेगा। अशोक माने सुप्रिया नमस्कार। अशोक दादा नमस्कार, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे। प्रीत अशोक दादा म्हणते 17 नंबर लाईक डन, थँक्यू थँक्यू। हॅलो अशोक माने। सुप्रिया ताई पाकिस्तानला जाऊन उडवणार। हाँ सुप्रिया दीदी, रामदादा बोल रहे हैं कि सुप्रिया दी पाकिस्तान को जाकर उड़ा देगी बॉम्ब से। हाँ पता है मुझे, मेरा भी होता था ये सच में। प्रीती ताई हिला उडूया काय? कोणाला? नहीं नहीं, ती माझी फ्रेंड है, उसके बारे में मैं कुछ नहीं सुन सकती पूरा। लेकिन कुछ लोग ने बहुत साथ दिया मेरा, सच में यार। जो ना आपके लाइव में आते हैं दीपक वगैरह, उन्होंने बहुत साथ दिया आपका, सच में। अशोक दादा म्हणते आहेत बॉम्ब, ओके। हाँ सुप्रिया दीदी बॉम्ब से उड़ाएगी सबको। दीपक बेकार मैसेज करता है लेकिन मुझे बहुत सपोर्ट किया। यस यस मैंने देखा दीदी आपका, मैंने देखा। हाँ अशोक भाई उड़ा दूंगी पता पाक को पाक को उड़ाएगी, पाक को। लेकिन कमाल है भाई, पाक
तो हम पहले से उड़ा है। हाँ, पाक पाक में अभी जान नहीं रही जैसे, लेकिन वो छुपे रुस्तम है साले, वो साले साले सारे छुपे रुस्तम है ना, छुप के वार करते। पहले तो पाक से उड़ा है। सुप्रिया दीदी, पाकिस्तान दुश्मन है हमारा। जय भवानी, जय भवानी, जय शिवराय, जय इंडियन आर्मी। सुप्रिया दीदी, आपको पता है वो लेडीज ने कितना इंडियन आर्मी के बारे में बोला है, झेंजी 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 करके। जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव। ताई आमची ऑल इंडिया भाषा बोलतात, सगळी माणसं सारखी असत आमच्यासोबत। हा, सगळीकडची माणसं असत। मी म्हणजे आर्मी मध्ये राहिल्यामुळे ना माका सगळं म्हणजे असा सगळ्यांबरोबर असं एकजूट राहायला जमतोय, बरोबर की नाही। जय केदारनाथ, जय केदारनाथ। सुप्रिया दीदी, कब चले केदारनाथ? मुझे जाना है, दिल्ली आऊंगी ना तो चलेंगे। हर हर गप्पे हर हर गप्पे, खाओ गोल गप्पे। सुप्रिया दीदी, मैं गोल गप्पे बनाऊंगी, आप आओगे तो। हर सैटरडे कुछ ना कुछ रखेंगे, ओके। संडे नहीं तो सैटरडे नाइट में रखेंगे, ओके। संडे को नहीं, सैटरडे नाइट को हर कुछ ना कुछ रखेंगे, आपके घर या मेरे घर। अशोक दादा म्हणते हैं जय हनुमान, ओके। हर हर गंगे आहे थे, हर हर गंगे। मुझे लगा हर हर गप्पे। सुप्रिया दीदी, मैंने पढ़ा हर हर गप्पे। आई शंकर। ई काय हे पोरगा, हागरा पोरगा। शी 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 शी, काय ग बाया, माझ्या लाईवर आता काय काय येत आहेत। कुठून आहे पोरा तू, कुठून आहेस? आला इसलिए पागल बोला था तुझे कमेंट अच्छे से नहीं देखती। अरे ऊपर देखो, ऊपर तो देखो, उसका नाम क्या है बताओ? हागरा पोरगा। पता है इसका मीनिंग? पोटी करने वाला बच्चा। हागरा पोरगा मीन्स पोटी करने वाला बच्चा। ताई कुठून? आज मी कोकणातली आहे अशोक दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील। अनिल दादा नमस्कार, कसे आहात अनिल दादा? गुड मॉर्निंग अनिल दादा, चहा नाश्ता झाला का? ची सुप्रिया दीदी, ची, अरे चीची, ओ चीची करके या। अरे बाबा, अरे कुठून आहेस ते तरी सांग, हागऱ्या पोरग्या। कहाँ से आया है रे तू, कहाँ? ओ शिकाय, ओय शिकाय, कुठून आहेस भावा तू? रामदादा, ताई आमची छत्रपती शिवाजी महाराज सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून बोलते। येस दादा, आता मी असंच सांगत जाईल, मी श्री छत्रपती शिवाजी महाराज सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून बोलते, है ना। चल मैं भी लाइव आ रही, ओके सुप्रिया दीदी। बाद में आती हूँ, ओके बाय दीदी। मेरी 12 बजे तक रहेगी लाइव, आ जाना कभी भी। रामदादा बोला, सुप्रिया ताईचं काय करूया गो? काय नको, पोरग्या बरा बिचारा, माझी मैत्रीण आली। 10 वर्ष, 10 नाही 8-9 वर्ष झाली आमच्या फ्रेंडशिपला, त्यामुळे
आग्रा पोरगा गेला की नाही आहे? लाईक कर म्हणावं. म्हणजे लाईक करा, ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करून टाका. मी सिंगल हाय देवा मला पोरगी पटू दे. मंडळी कमेंट करा कसे थांबले. मंडळींनो कमेंट करा, सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. कमेंट करा, सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. सिंगल हाय देवा मला पोरगी पटू दे. सिंगल हाय देवा मला एक पटू दे. सिंगल हाय देवा मला पोरगी पटू दे. मंडळींनो कमेंट करा. कोणी आहे का कोकणातलं, मुंबईतलं, सातारा, सांगली, चिपळूण, रत्नागिरी, मालवण आहे का कोणी? राम दादा आहात का? दिनेश दादा म्हणतोय ताई भांडी घासतच की काय? काय करतले रे भावा? भांडी घासतोय, कचरो काढतोय, काय काय करतोय बाबा? आणि लाईव्ह पण घेतोय. अशी माझी कामा सगळं करता नाकी 9 येतं. 2-2:30 वाजताना मी असा जाते असा काय परत वाईटचा लाईव्ह घेते म्हणून जरा झोपतोय आणि नंतर परत पोरांचा अभ्यास त्यांना परत बाहेर घेऊन जायचं. जेवण करा, त्यांना घाला, जेवण घाला, अभ्यास करा, काय काय नाही काय. बोल ना बाबा. आणि दिनेश दादा तुझ्या मित्रांका पण सांग माझ्या चॅनलला जॉईन हो वगैरे. कोकणातले असतील तर सांगते. हाय हाय शिवन्या. नाश्ता झालो काय? होय होय नाश्ता झालो. आज छोल्याची भाजी आणि चपाती. ज्ञानदेव साळवी नमस्कार ज्ञानदेव दादा, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. प्लीज सगळ्यांनी ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी प्लीज एक लाईकचं बटन दाबा मंडळी. फक्त बाकी काही करायचं नाहीये, फक्त एक लाईकचं बटन दाबायचं आहे. डबल स्क्रीन टच करायचं आहे स्क्रीनला. दयानंद दादा तुम्ही कुठले आहात? दयानंद दादा तुम्ही कुठले आहात? रामदादा म्हणताय जय भवानी, जय शिवराय, जय इंडियन आर्मी. आर्मी आमचे भाऊजी असत. नक्की सगळ्यांनी इंडियन आर्मीचं मान राखावं ह्योच माझी भरती. हा असा आर्मीची मजा कोणालाच मिळत नाही. माझे आजोबा होते आर्मीमध्ये. श्री दयानंद दादा म्हणताय श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कुठून आहात दयानंद दादा? लाईक केला आहे आणि सबस्क्राईब पण करा दादा. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. माझं रोज लाईव्ह असतोय 8 ते 12-12:30 पर्यंत आणि नंतर 1:15 वाजता. त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवला तर तुम्हाला लाईव्हची नोटिफिकेशन मिळेल दादा. कोकणात कधी आलात का? कोकणातले नसाल आहात का तुम्ही दादा की पुण्याचे आहात? मला असं वाटतं पुण्याचे वगैरे आहात तुम्ही. चिपळूण पुणा कुठले आहात तुम्ही? सुप्रिया दीदी हर हर गंगे. सुप्रिया दीदी चली गई. सुप्रिया दीदी गेली.
रत्नागिरी. बरोबर सांगितलं ना दादा, चिपळूणचे असाल, कारण आमचे पाहुणे पण चिपळूणचे साळवी आहेत असं मला वाटलं. तुम्ही पण असाल चिपळूणचेच. आमचे पण पाहुणे आहेत चिपळूणला. जय श्री राम. दूर से ही लेकिन दिल से नमस्ते. ओ माय गॉड. जय श्री राम, जय श्री राम. कहाँ से हो आप? बिना कहे लाइक भी किया. वाव, थैंक यू सो मच. जय श्री राम. खूब खूब स्वागत है. बहुत बहुत आपका शुक्रिया. बहुत बहुत दिल से आपका स्वागत करते मेरी लाइव पे. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. सीता मैया की जय. कहाँ से हो आप? कुठून आहात तुम्ही? आता मिया मेन आयडीन इलोय. ह्या काय पहिलं तर हिंदी मराठी को आहे मागं कळलं नाही. किती किती आयडीन तुम्ही येता. चिपळूणला कुठे? तिवरे गावातले. तिवरे माझ्या मिस्टरांचं मामाचं गाव तिवरे. अरे पण नाव सांग ना तुझा. जय श्रीराम. माका नाव नको माहिती. मंडळी लाईक करा यार. एवढे सात लोक लाईव्ह बघतात, पण एका पण माणसाला असं वाटणार नाही की बाबा बिचारा ताई लाईव्ह घेता एखादा लेडीज, तर बाबा एक लाईक करून जाऊया. तर नाही कोणाचं मत असं. का मिया जय महाकाल आयडी आलो. ओके ओके. जय दिलोकधारी. जय महाकाल. ओके ओके. मेन आयडीने आलात का आता? खूप खूप स्वागत असा दादा. प्लीज लाईक करा. जय श्रीराम. नाही तुम्ही तर केलात. कोणी नाही केलं तर प्लीज लाईक करून टाका मंडळी. कमेंट करा. रामदादा म्हणते मी सिंगल आहे. मी सिंगल हाय देवा मला पोरगी पटू दे. मी सिंगल हाय देवा मला एक पटू दे. मी सिंगल हाय देवा मला पोरगी पटू दे. मी सिंगल हाय देवा मला पटू दे. जय शिवराय. जय शिवराय. दयानंद दादा जय शिवराय. खूप खूप स्वागत तुमचं. त्रिलोकधारी. चिव चिव करते चिमणी चिमणी उडत जाय. चिव चिव करते चिमणी चिमणी उडत जाय. हरवली मला माहित नाही. कानातले बघडी हरवली मला. चहा पाणी झाले का? हा झालं. चहा पाणी सगळं झालं. मोबाईल पाण्यात टाकशील लक्ष ठेव. ट्रायपॉडवर ठेवलाय. मोबाईल गेला तर मग गेलं सगळं. सासूला सांग
तिकडे पाऊस आहे का? दयानंद दादा, इकडे मी जम्मूला आहे त्यामुळे इकडे तर नाही आहे. तुमची लाईव्ह कधी कधी असता, किती वाजता? माझी लाईव्ह 8 वाजता सुरू होता, 12:30 संपता. त्यानंतर 1:15 वाजता सुरू होते, 2:15ला संपते. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. नाश्ता पाणी झाला का? नाश्ता पाणी झाला का? जय श्रीराम. अगो बाय, तू जम्मूक राहतस? मग मी जम्मूक राहतोय. काय सांगू बाबा. बोला मंडळी, धमाक झाला. जय श्रीराम, जय श्रीराम. सुप्रिया दीदी हर हर गंगे पळून गेली. हा, तिचं पण लाईव्ह आहे ना रामदादा, तिचं पण लाईव्ह असतं, मग म्हणून ती गेली. हर हर गंगे, हर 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 गंगे, रचिल्या ऋषी मुनींनी. हर हर महादेव. संग्राम दादा नमस्कार, खूप खूप नमस्कार तुम्हाला. हर हर गंगे. स्वागत आहे संग्राम दादा. आता नाश्तो करू, एवढ्या लांब येऊ काय? ये मरे. हे बघ, भोपळ्याची भाजी करते तुझ्यासाठी. बघ भोपळू असा, भोपळू असा, भोपळ्याची भाजी करते. सुप्रिया दीदी, अरे राम दादा गेली सुप्रिया दीदी. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. मस्त रहा, स्वस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा. पण तुम्ही सबस्क्राईब मात्र करा तरच. मस्त राहीन, स्वस्त राहीन, आनंदी राहीन आणि हसतही राहीन, पण तुम्ही सबस्क्राईब करा. रामदादा हर हर गंगे. सुप्रिया दीदी हर हर गंगे पळून गेली. मंडळी प्लीज सबस्क्राईब करा सगळ्यांनी. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नाही केले त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. तूच आई हवी जन्मोजन्मी मला. हॅलो, लाईक करतो. धन्यवाद ताई, बाय. थँक्यू संग्राम दादा लाईक केल्याबद्दल. कुठे चाललात मग? तुमचं आडनाव काय असा? कुंभार दिनेश दादा. कुंभार कुंभार.
दयानंद दादा म्हणते शुभ सकाळ. शुभ सकाळ दयानंद दादा. तुम्ही कोणत्या गावचे? चिपळूण मधले सांगितलं नाही तुम्ही मला. तब्येतीची काळजी घ्या. बाय. नंतर भेटू. ओके दयानंद दादा. सबस्क्राईब करा म्हणजे आपण नंतर नक्की भेटू. इश्कॉल हॅलो. शुभ सकाळ. शुभ सकाळ प्रेम. हाय नोबिता. हाय. स्वागत आहे नोबिता तुझं. कोकणची प्रीती आहे लाईव्ह मध्ये. कशी आहेस नोबिता? हाय प्रेम. सर्दी कशी आहे तुझी? तब्येत बरी आहे का? आज अक्षय दादा नाही आला लाईव्हला. तयारी करत असेल गावी जायची. घरी जायची तयारी करत असेल अक्षय दादा. गावाला येतोय तो. मंडळी कमेंट करा. कमेंट करा. सीसीवर लाईक करा. लाईक करा मंडळी. लाईक करा. कमेंट का येत नाही बाबा? गाव कापसाल. ओके. कापसाल मधले का तुम्ही? कुंभार आहात का मग? दयानंद दादा तुम्ही कुंभार आहात का? कमेंट करा मंडळी. सीसीवर लाईक करा. लाईक करा. डबल टाईप करून लाईक करा मंडळी पटकन. आणि कमेंट करा. मी रिप्लाय देणार आहे सगळ्यांचा. मराठा. ओके ओके. मराठा. मला वाटलं साळवीमध्ये कुंभार पण आहेत ना.
मंडळी सीसीवर कमेंट करा. मंडळी कमेंट करा, कमेंट करा. मंडळी कमेंट करा, कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. मंडळी कमेंट करा. दयानंद बाय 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 ताई, बाय बाय दयानंद दादा. भेटू पुन्हा जेव्हा तुम्हाला टाइम असेल तेव्हा. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. मंडळी कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. यार कमेंट करत नाही आहे तुम्ही. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करत राहा. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा, कमेंट करा. मंडळी कमेंट करा. चला मंडळी, मी आलीच 5-10 मिनिटात.
म्यूट करून ठेवलेलं. सॉरी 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 सॉरी. रामदादा सगळे हिंदी मराठी भुलले आहेत, आवाज येत नाही. सॉरी अक्षय दादा, सॉरी आकाश दादा, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. बोलत का नाही? अगं म्यूट करून बोलत होती. अरे तुझा आवाज येत नाही, म्यूट केलेलं, म्यूट करून बोलत होती ना त्यामुळे. बाकी कुठे राहता तुम्ही मॅडम? मी जम्मूला राहते, मी जम्मूला राहते दादा. मेकअप करते, बघू नका इकडे. मंडळी कमेंट करा, कमेंट करा. सीसीवर असणाऱ्याने कमेंट करा. का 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 काल मी ना 2 दिवस ना लाईव्ह घेते ग. डोकं एवढं दुखतंय ना काय सांगू. आणि तेल घालून ठेवते मी भरपूर. काय करता तुम्ही? जॉब वगैरे का घरीच असता? घरीच असते आकाश दादा. आय एम हाऊस वाईफ. मी एका फौजीची वाईफ असल्यामुळे मी त्यांच्यासोबत राहते, त्यामुळे मला जॉब करणं शक्य नाही. 3-3 वर्षांनी बदली होत राहतात आमच्या. सो मुलांना सांभाळायचं व्यवस्थित, त्यांचं शिक्षण द्यायचं. आणि मी लाईव्ह करते, माझं यूट्यूब चॅनल आहे. काय का बघायचं नाही आम्ही? लाज वाटती का मला? लाज वाटती, लाज वाटते ग मला, लाज वाटते. आई हवी. आकाश दादा, तुम्ही कोणत्याही हिरोईन पेक्षा कमी नाही. खरं तर एक राजकुमारीच आहेत. मला एक शेर सुचलाय, तेवढा नक्की वाचा. जब भी तुम्हारा वीडियो आता है, जब भी तुम्हारा वीडियो आता है, शुरू क्या करूँ, तारीफ ना का ना करूँ तो क्या करूँ. ओके, परत एकदा वाचते. जब भी तुम्हारा वीडियो हो जाता है शुरू, क्या करूँ तारीफ ना करूँ तो क्या करूँ. वा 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 वा, खूप छान. बाई काय हा प्रकार. काय ग शिवन्या, जेवण वगैरे झालं की नाही? शिवन्या, जेवण वगैरे झालं का? काय हा प्रकार. अक्षय दादा कुठे आलेला, काय पण झाला. मंडळी सीसीवर असणारे प्लीज लाईक करा. आकाश दादा प्लीज लाईक करा, डबल टॅप करा स्क्रीनवर. स्वामी जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी. कष्टामध्ये फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांच्या इच्छा श्री स्वामी समर्थ पूर्ण करो. आवाज खूप छान आहे. थँक्यू आकाश दादा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. माझं लाईव्ह 1:15 वाजता पण येणार आहे, त्यामध्ये पण तुम्ही जॉईन होऊ शकता. करतलं काम नाही गो बाय, करतलं काम. काय असं मग जेवणात काय स्पेशल? आज स्पेशल जेवणात काय मग? स्वामी स्वामी ती होई लख प्रकाश, स्वामी नाम घेता होई दूर लख प्रकाश. वेदनेच्या जीवनाचा श्री स्वामी समर्थ,
भिवू नको आहे पाठी, मी स्वामी समर्थ, सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी. मंडळी सीसीवर कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. देवाला बत्ती लावते. आकाश, देवाने तुम्हाला गोड चेहरा, खूप गोड चेहरा दिला आहे. प्लीज नेहमी आनंदित राहा. देवाकडे हेच प्रार्थना करतो, तुम्ही नेहमी आनंदी राहा, तुम्हाला कसलीच कमी नाही पडावे. सो क्यूट लुकिंग, ॲब्सोल्युटली व्हेरी ब्युटिफुल, ॲब्सोल्युटली. थँक्यू आकाश दादा, थँक्यू सो मच. तुम्ही कुठले आहात सांगितलं नाही, सगळे झोपले असं. तू कुठे जाते काय गो, हे सगळे खय गेले होत काय माहिती. मी दिवाबत्ती लावते, जरा आंघोळ गेलाय ना, दिवाबत्ती लावते. थँक्यू आकाश दादा. तुम्ही कुठले आहात? आकाशी जे पगिरे पाखरा, तोही सोन्याचा पिंजरा, तोही सोने. आम्ही पुणेकर. ओके, पुण्याचे आहात का तुम्ही? खूप खूप स्वागत आहे दादा तुमचं. आम्ही पुण्याची मिसळ, पुण्याची मिसळ. पटापट सगळ्यांनीच कमेंट करा मंडळी, कमेंट करा. कमेंट कोणाच्याच येत नाही आहे. आता जस्ट काश्मीरला आलो आहे, जस्ट काश्मीरला आलो आहे. ट्रिप घेऊन नाश्ता करायला थांबलो होतो. बघू म्हणालो कोणी लाईव्हवरती, तर तुम्ही दिसले. तुम्हाला मेसेज केला. काय पण दादा, काय पण सांगता काश्मीरला आलो म्हणून. चल झूठे. चल झूठे. गणनायकाय गणनायकाय गणदेवताय गणाध्यक्षाय धीमहि, गुणशरीराय गुणमण्डिताय गणेशानाय धीमहि, गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि, एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि, गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशा धीमहि. गणपती बाप्पा मोरया. हे काय पेटतच नाही बाबा, कसल्या ह्या माचीस, माचीसच बंधन लिहिलंय पण एकदम बंधन. हे बंधन दिलं बंधन. प्लीज लाईक करा मंडळी, लाईक करा, डबल टॅप करा. पुण्याला पाऊस आहे की नाही दादा? पुण्याला आहे का पाऊस? गणनायकाय गणाध्यक्षाय धीमहि, गुणप्रविष्टाय गणाधीशाय वक्रतुंड महाकाय सूर्यकोटिः समप्रभ, निर्विघ्नं कुरु
नमस्तस्ये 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 नमो नमः. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे. तेथे विदे मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय तुम्ही. या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता. नमस्तस्ये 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 नमो नमः. तुझं सुख करिता तुझं दुःख हरिता ओघ्या दिनांच्या नाथा. पापा मोरया हरे पापा मोरया हरे चरणी ठेवीन तू माथा. तुझं सुख करिता तुझं दुःख हरिता ओघ्या दिनांच्या नाथा. पापा मोरया हरे पापा मोरया हरे चरणी ठेवीन तू माथा. पहा झाले पुरे एक वर्ष होतो वर्षाने एकदा हर्ष. गोड अन्नाचा होतो स्पर्श द्यावा संसाराचा पारदर्श. गोड वर्षाची दुःखाची गाथा गावी दर्शी गाथा. पापा मोरया हरे पापा मोरया हरे चरणी ठेवीन तू माथा. पापा मोरया हरे पापा मोरया हरे चरणी ठेवीन तू माथा. साऱ्या घराचे तारे येतील दिवस सुखाचे. पापा मोरया हरे पापा मोरया हरे चरणी ठेवीन तू माथा. तुझं सुख हरिता तुझं दुःख हरिता ओघ्या दिनांच्या नाथा. पापा मोरया हरे पापा मोरया हरे चरणी ठेवीन तू माथा. दोन मिनिटात आली मी. शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्याने दीपकार कानी कुंडल मोतीहार. दिवा लावला तुळशी पाशी
माता पिता त्वमेव बन्धु सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं देवदेव कायेन वाचा मनसेन्द्रिये पूजा करावा कर्मसोवा करोमि अन्नं सकलस्मरणस्मरणं जनाति समर्पयामि अच्युतं केशवं राम राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिका विनायकं रामचंद्र भजे हरे राम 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 हरे कृष्ण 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 हरे राम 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 हरे कृष्ण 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 हरे हरे मोरया हो पापा मोरया हो पापा मोरया हो गणपती बाप्पा मोरया सदा सर्वदा योग्य तुझा करावा तुझे काढणी देव माझा पडा पेशू नको गुणवंता नंदा रघुनायका मागणी चारता जय जय रघुवीर समर्थ ज्या ज्या ठिकाणी मन जावे माझे त्या ठिकाणी मी लाईक करा, चॅनलला डबल टॅप करा. मायेचा पदर दिलाय डोई तिलाच माझी किव ग मायेचा पदर दिलाय तिलाच डोई तिलाच माझी किव ग येडाई माझा जीव ग येडाई माझा जीव ग हे माहिती नाही दादा मला गाणं. आता तर माहीत नाही पाऊस आहे की नाही. पहाटे निघालो 4:30 वाजता. ओके. अहो खरंच खोटं कशाला बोलू. माझा स्वतःचा बिझनेस आहे. नोवा क्रिस्टा 2 गाड्या आहेत. एक गाडी कंपनीला असते आणि एक गाडी मी स्वतः स्टेशन ट्रिप मारतो. ओके दादा. ओके. विठ्ठल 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 हो चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल. चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल. तू ध्यानी जरा ठेव तू ध्यानी जरा ठेव चित भाव तित देव. चल भेटू विठ्ठल रकू माईला. चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल ग सखे. चल ग सखे पंढरीला. मंडळी नमस्कार. सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. मंडळी पटकन 30 लाईक्स टार्गेट आहे. 30 लाईक प्लीज. ना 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 सोड हरी जाऊ दे मला बाजारी अडवितो तू का मला वाटेवरी. सोड हरी नाही हे पण नाही आहेत. बाळ देवा गणपती गजानना महाराजा प्रीतीताईच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे रे महाराजा देवा. होय महाराजा. रामदादा नू मराठी इला तुमका. मी म्हटलंय या सुप्रिया दिदी इला आणि यांची याददाश्त गेली. मराठी बोलतात त्याची जाम हसा गेला मगाशी मागा. मंडळींनो कमेंट करा. कमेंट करा मंडळी. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. कुठून आहात सांगा. देवा गजानना तुझला करत बसवीना. आकाश दादा
सद्गुरु तू माय मी लेकरू विसरू गुरुराया तू मी माय लेकरू तुला कसा विसरू. जीवन पत्ता उघड भारी कुठवर सांग फिरू गुरुराया तू माय मी लेकरू तुला कसं विसरू. सद्गुरु तू माय मी लेकरू सद्गुरु तू माय मी लेकरू तुला कसा. नाही हे नाही वाटत. चला मी जातो, परत लाईव्ह आलं तर बोलेन तुमच्यासोबत. गाडी चालवायची आहे. ओके आकाश दादा, बाय बाय, टेक केअर, सावकाश जावा. राम दादा बोला, कुठे गेलात. शिवन्या पण कुठे गेली. हे शिवन्या, हे शिवन्या, हे शिवन्या, हे शिवन्या. बाय बाय टू गुण. नमस्कार, योगेश दादा आलेले आहेत आपले. योगेश दादांची दमदार एंट्री झालेली आहे. कोकणची प्रीती आहे या चॅनलच्या लाईव्हमध्ये. तर स्वागत आहे योगेश दादा तुमचं. कसे आहात आणि कोकणात सध्या वातावरण कसं आहे आम्हाला अपडेट द्या. आता योगेश दादा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आणि आता देणार आहेत कोकणातली अपडेट. त्याआधी पटकन लाईक करून घ्या. अरे वा, लाईक पण करून घेतलेलं आहे योगेश दादानी. चांगली गोष्ट आहे. असं करायचं असतं, लाईव्हला आल्या आल्या पटकन लाईक करून घ्यायचं. आणि जसं आपण मंदिरात गेल्यावर पाया पडतो तसं पहिलं आधी पाया पडून लाईक करून आपण लाईव्हमध्ये बोलायचं आहे मंडळी, बरं का. लाईक करा, लाईक करा मंडळी, लाईक करा. माऊली तू माया मी लेकरू तुला कसा विसरू. सध्या कोकणामध्ये पावसाने मुसंडी मारलेली आहे. बाजारपेठ भरले आहेत कारण गणपतीचा सण जवळ येतोय. खरंच म्हणजे जेव्हा गणपतीचा सण जेव्हा जवळ येतो ना तेव्हा कोकणात म्हणजे एक प्रत्येक दुकान सजते ना बाहेर वगैरे. सगळं बघूनच लय भारी वाटते यार, खरंच. माझं तर सगळं डोळ्यासमोरून जाते. हाय गॉडफादर, आज काय शिवने येऊन गेली गॉडफादर. मग अशी यायला पाहिजे होतं, 2 वेळा ती आलेली. आज काय, आज काय आहे, आज काय नाही आहे. गॉडफादर पटकन लाईक करून घ्या. मठात न आलात का. मठात काय करत होता. शिवन्या तर आताच गेली. अगं शिवन्या आहेस का ग तू. कोण शिवन्या, विसरलात का. बाबू शोना बेबी वाली शिवन्या. विसरलंस गॉडफादर. बेबी जानू शोना बेबी बाळा. मंडळी प्लीज लाईक करा पटकन. 25 लाईक झाले. गॉडफादर लाईक करून टाका पटकन. पट लाईक करा, झटपट लाईक करा. प्रेम मगाशी आला आणि गायब झाला पोरगा. अय प्रेम, कुठं राहिला भावा. हर हर गंगे. ताई चॅनल कधी मोनो टाईप होणार. आम्हाला सुपरचॅट करायचे तुला. हो का, होणार नक्की होणार. या थोडेच दिवस राहिले, नक्की होणार. गॉडफादर बस की. चल झूठे मन में लड्डू फुट रहे है ना. योगेश ताई यशश्री काय दिसतच नाही हल्ली. ती आली की तुम्ही नसता, तुम्ही आलात की ती नसते. असं होते योगेश दादा. ती कॉलेज करते ना त्यामुळे तिला टाईम नसतो. कधी आली तर ती असते तर तुम्ही नसता. तुम्हाला विचारत होती योगेश दादा आलेले का म्हणून. हाय सिद्धेश, हाय हाय हाय, स्वागत आहे सिद्धेश भावा तुझं. कोकणची प्रीती आहे आपल्या हक्काच्या लाईव्हमध्ये. चहा नाश्ता झाला का सिद्धेश दादा. योगेश दादा तुमचा झाला का. आणि गॉडफादर शोना बाबू झाला का तुमचा नाश्ता. रामदादा मध्ये सर्व मंगल्य मांगल्ये
शिवे सर्वाद साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. योगेश दादा म्हणते माझी मैत्रीण मला सोडून गेली यशश्री. नाही हो योगेश दादा, कशाला सोडून जाणार, ती येईल की, येते लाईव्हला, फक्त तुमचा आणि तिचा टायमिंग सेट होत नाही. गॉडफादर क्या हुआ, मन में लड्डू फुटे क्या. सिद्धेश दादा लाईक कर प्लीज, लाईक करा सगळ्यांनी. योगेश दादा, सिद्धेश दादा प्लीज लाईक करा. गॉडफादर लाईक करा, लाईक